ये भी नया है, इसका भी गया ही है। बताओ अगर बिना फेट के चला चलाते हैं गाड़ी तो उसको शुरू करें। आज जी प्रेस कॉन्फरन्स आहे ते आपल्याला आम्ही प्रेस नोट दिलेला आहे, त्याचा जो कारण आहे याच्यामध्ये आपले जे गुन्हे शाखा आहेत त्या ठिकाणचे मध्यवर्ती गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी अतिशय चांगली कामगिरी करून माहिती काढून चांगला तपास करून त्यांनी एक चांगली एक महत्त्वाची ऑर्गनाइज क्राईमची जी टोळी आहे, जे सराईत गुन्हेगारी करणारी जी टोळी आहे आणि जे असं लोकांना त्याची गाडी कुठल्या कॉर्पोरेट याच्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये किंवा कुठेही भाडेवर लावून आणि नंतर ते 3-4 महिने त्यांना भाडं द्यायचे आणि नंतर हे कंपनी बंद करून ते गाडी विक्री करून पडून जायचे, ते अशा प्रकारची टोळी त्यांनी उघडकीस आणली। आणि याच्यामध्ये आतापर्यंत जी माहिती आपल्याला आम्ही आपल्याला दिलेला आहेत त्याच्यामध्ये आम्ही 5 लोकांना अटक केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आपल्याकडे जो गुन्हा होता नेरुळजी 2020 केस आहे, यावर्षीचे केस आहे, क्राईम नंबर 110 यावर्षी नेरुळचे केस आहे, त्याच्यामध्ये विश्वासघात म्हणजे क्रिमिनल बिचअप ट्रस्ट आहे आणि 420 फसवणुकीचे प्रकार आहे। त्याच्या जो महत्त्वाचा जो पहिला आरोपी त्यांनी पकडला आहे त्यांनी तो राहणार आहे पालघरचे, त्याला भुईसरमधून एक वर्मा म्हणून आहे सत्यप्रकाश वर्मा, त्यांना त्यांनी फार शिताफीने आणि फिल्मी स्टाईल त्यांना अटक केले, त्यांना माहिती कळली आमच्या लोकांनी की तो याच्यामध्ये ॲक्टिव्ह आहे आणि गुन्ह्यामध्ये त्याचा मोठा सहभाग आहे। तो ज्या ठिकाणी राहायचे तिकडे भुईसरमध्ये, तर त्या बिल्डिंगमध्ये आपल्या लोकांनी तिथे एक घर घेऊन भाडेवर तिथे 10 दिवस थांबले आणि नंतर जेव्हा तो आला मग त्याला त्यांनी ताब्यात घेतले आणि नंतर त्यांना माहिती मिळाली की त्याच्यामध्ये सहभाग त्याचा आहे, त्यांना अटक करण्यात आली 6 तारखेला। तसं ते त्याच्या दुसरी जे आणखी जे इतर आरोपी आहेत, एक त्याच्यामध्ये एक आशिष पुजारी आहे आणि दुसरा जो अयान उर्फ राहुल उर्फ अँथनी, तो पुजारी आणि अँथनी नंतर त्यांनी बंगलोरमधून अटक केलं। ते अँथनी आणि ह्यांना अटक करण्यासाठीसुद्धा आपल्याला बडा नाटकी अंदाजमध्ये फिल्मी स्टाईलमध्ये त्या ठिकाणी जाऊन हॉटेलमध्ये आपल्या गुन्हे शाखेचे कर्मचारी त्यांनी वेटर म्हणून त्यांनी तिकडे काम केले आणि मग नंतर जेव्हा आले तेव्हा त्याला त्यांना अटक केलं रूममधून। आणि हे 3 लोकांना अटक नंतर आपल्याला आणखी माहिती मिळाली की हे लोक असं कंपनी वगैरे उघडून आणि आपलं ते जे काही सेल्स गर्ल काही सेल्स बॉयज ठेवून असं लोकांना फसवणूक केलेल्या आहेत आणि ते जे गाड्या जे त्यांनी विक्री केली किंवा डिस्पोज केलेल्या आहेत, तर ते गाडी बहुतेक ते गुजरात साईडला त्यांनी गुजरातमध्ये त्यांनी डिस्पोजल केलेले आहेत। आणि याच्यामध्ये आणखी त्यांनी माहिती काढून गुजरातमधून सुरत आणि दमनमधून सुरतमधून त्यांनी मोहम्मद वसीम मोहम्मद फरीद शेख आणि दमनमधून जावेद अब्दुल सत्तार असं 2 आरोपीला त्यांनी गिरफ्तार केली, त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत। आणि हे रिसिव्हर होते, ते जे सर्व गाड्या त्यांनी इथे ट्रॅव्हल कंपनीच्या नावाने नंतर गाडी जे फसवणूक करून विक्री करायचे, तर ह्याच्या मार्फतीने ते गाडी हे लोकांनी घेऊन गुजरातमध्ये लोकांना ते गाडी विक्री केली किंवा त्यांना मॉर्गेज केलेली आहेत। आणि याच्यामध्ये आम्ही जे गाड्या जे 20 गाडी सध्या आपल्याकडे आहे त्याच्या जवळजवळ 2 कोटी 2 लाखाची आहे, त्याच्यापैकी जे 81 लाखाची जी गाडी 9 गाड्या आहेत ते गुजरात पोलीस गुजरात कलेक्टर ऑफिस किंवा एक्साईज डिपार्टमेंटने ते सीज केलेले आहेत, तिकडे त्याचे गुन्ह्यामध्ये त्यांनी वापरलेल्या आहेत अशा गाड्या दारूचे तस्करीमध्ये किंवा इतर गुन्ह्यामध्ये म्हणून ते त्यांनी तिकडे सीज केलेले आहेत। आणि एकंदरीत असं आपल्याकडे 9 गुन्हा आपले नेरुळचे एक आहे आणि दिंडोसी रवडा आंबोली वशिबारा आझाद मैदान विरार वरळी पोलीस ठाणे असं मागील 2-3 वर्षामध्ये असं 9 गुन्ह्यामध्ये ह्या लोक सामील आहेत। त्याचा जो मेन जो सरगना आहे तो आहे राहुल उर्फ अँथनी पॉल चेठियार उर्फ अयान आणि हे दुबईचे कंपनीचे तो सिम कार्ड वापरायचे की आपल्याला भारतामध्ये जे तपास यंत्रणा आहे तर त्यांना काही माहिती मिळणार नाही किंवा तो असं त्यांना मिसगाईड करण्यासाठी तो त्यांनी ते दुबईचे त्यांनी हे सिम कार्ड वापरत होते आपल्या सेफ्टीसाठी, तरीसुद्धा आमच्या लोकांनी त्याला अटक केलं तिकडे जाऊन फारसे ताफीने। आणि हे जे टोळी आहे ते आंतरराज्यीय टोळी आहे आणि हे असं आणखी आपल्याला म्हणजे आपल्या
आम्हालाकडे जी माहिती आहे की आणखी किती लोकांना त्यांनी फसवणूक केली असेल, आणखी बरेचसे गाडी त्यांनी असे करून गाडी विक्री केल्या असेल किंवा कुठेतरी डिस्पोज केल्या असेल त्यांनी, ते सर्व तपास अजून आमचा चालू आहे. याच्यामध्ये आम्ही योग्य वेळेवर आणखी जी माहिती मिळाल त्याच्यानंतर आम्ही त्यांना अटक करणार किंवा गाडी सीज करणार किंवा दुसरं काही सेक्शन लावायचे असेल तर ते पण आम्ही त्याच्यामध्ये लावणार. आणि ह्यात आपल्या क्राईम ब्रांचचे जे अधिकारी आहेत विजय शेखर साहेबांचे मार्गदर्शनाखाली आपला SCP चव्हाण आणि PI कोलटकर तसेच बाकी सहायक पोलीस निरीक्षक गज्जड आणि बरेचसे अधिकारी आणि कर्मचारी सर्वांचे नाव त्याच्यामध्ये आहे. त्या सर्वांनी मिळून चांगली कामगिरी केली, सर्वांचे अभिनंदन. आणि हे फार महत्त्वाची आणि स्पेशलाइज क्राईम आहे. थोडासा असा लोकांना फसवणूक करणे ते ही फार महत्त्वाचे डिटेक्शन आहे म्हणून आम्ही सर्वांना बोलवलं होतं या ठिकाणी.